जनार्दनी एका जनार्दनी वाजविला वेणू ऐकत मन झाले तल्लीनू ऐकत मन झाले तल्लीनू ऐकत मन झाले तल्लीन ऐकत मन झाले तल्लीन ऐकत मन झाले तल्लीनू अधरी वेणू वेणू वाजविला अधरी वेणू वेणू वाजविला कोणी अधरी वेणू वेणू वाजविला कोणी वाजविला वाजविला कोणी नेडू आजी संसार सुफळ झाला गे माये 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 एकियले पाय विठोबाचे एकियले पाय
देवी वरु देवी वरु बाप रकुमार देवी वरु उठो निया प्रातः काली जपा राम नामावली। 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 स्वयं त्या तो चंद्र मौली, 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 स्वयं त्या तो चंद्र मौली। शैलबाळी समवेत, शैलबाळी समवेत, शैलबाळी समवेत, शैलबाळी समवेत। उठो निया प्रातः काली जपा राम।
ज्ञान भक्ति प्रदायकम् ರಮಣ ಅಡಿಗೆ करता श्रीयति विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक वंदन करता श्रीयति वर्याने स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्या
विद्याधीशांक वंदन करता। श्रीराम वीर विठ्ठला का नामना, श्रीराम वीर विठ्ठला का नामना, गुरु चरण दर्शन जन्म है पावन, गुरु चरण दर्शन जन्म है पावन, गुरु चरण दर्शन जन्म है पावन, गुरु चरण दर्शन जन्म है पावन। श्रीयति वर्याले स्मरण करता, गुरु विद्याधीशांक वंदन करता, गुरु विद्याधीशांक वंदन करता। गुरुपाद सेवन नित्य अर्चन, गुरुपाद सेवन नित्य अर्चन, ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान, ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान, ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान, ह्याची भक्तांक मुक्तीचो सोपान। श्रीयति वर्याले स्मरण करता, गुरु विद्याधीशांक वंदन करता, गुरु विद्याधीशांक वंदन करता। तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति, तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति, गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती, गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती, गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती। श्रीयति वर्याले स्मरण करता, गुरु विद्याधीशांक वंदन करता, गुरु विद्याधीशांक, गुरु विद्याधीशांक। त्याबरोबर काळाच्या समर्पण केलेला देवाला स्वीकार योगा देवाला स्वामीला आशीर्वाद आम्ही पिंटे का उत्तरोत्तर अभिवृद्धी योगा निरंतर वेंकटरमणाला महामायेला यज्ञायस्कन अनुग्रह आम्ही पिंटे जाऊन आम्ही पिंटे गौरव कसने उन्हापणे सर्वांना उठ्ठ मेन घेऊन भक्तीन श्रद्धेन देवाला तनुमंदनाम करताना शावपंतर भाग देऊन घेऊन पिंटे उत्तरोत्तर अभिवृद्धी करता देवाला स्वामीला प्रार्थना गोविंदा
बहुत अच्छे। तनना सिद्धयोगीन्द्रयतिवर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी। सिद्धयोगीन्द्रयतिवर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी। श्रीमद्विद्याधीश स्वामी। सिद्धयोगीन्द्रयतिवर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी। बहुत अच्छे। परतगाळी मठांतु वासस्थान। परतगाळी मठांतु वासस्थान। परतगाळी मठांतु वासस्थान। हरिचरण गुरु चरण आमचे ध्यान। धीर गंभीर नम्र शांत शेषाद्रिवास स्वामी चरणारविंदा गोविंद। अंजनाद्रिवास स्वामी चरणारविंदा गोविंदा। वीरभद्रेश स्वामी चरणारविंदा गोविंदा। चक्कर श्रीनिवास स्वामी चरणारविंदा गोविंदा गोविंदा। सिद्धयोगी विठ्ठल महाप्रभु के विद्याधिराज तीर्थ स्वामी गुरु महाराज के। विद्याधीश स्वामी गुरु महाराज के। गोकर्ण संस्थान के जय जय गुरु महाराज के। ओम श्री महामाया माता के। आदि पराशक्ति के। नवदुर्गा माता के। शारदा माता के। चंडमुंड संहारिणी के। महिषासुरमर्दिनी के। गुरु महाराज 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 गुरु महाराज। स्वामी गुरु महाराज के गुरु महाराज के जय के जय गुरु महाराज के जय विद्याधीश गुरु महाराज के जय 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 जय। परम पावन गुरु वचन दूर करता अज्ञान। गुरु वचन दूर करता अज्ञान। सिद्धयोगीन्द्रयतिवर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी।
श्रीमद् विद्याधीश तीर्थ स्वामी श्रीमद् विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद् विद्याधिराज तीर्थ स्वामी। गणेश स्वामी महाराज के विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इटिಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपाग गमना विश्वात्म विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपांग गमना विश्वात्म विपांग गमना विश्वंभरने विश्ववंदितने विश्वंभरने विश्ववंदितने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विठ्ठल विभुवे विठ्ठल विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ प्राप्त जाऊ का तशीच ह्या उर्वरित उत्सव तुगेला अनुग्रहानं बरे रितीर तुवें चलोवसून दिवं का तशी फायच्या दिवसांक परतून हांगा उत्सव घडत आसा
तेही तुगेल अनुग्रहान बरे रीतीर घरचू मंगळूर पेंटेंतू तशी ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನಂತೂ ಕುಡ್ತೇರಿ ಮಹಾಮಾಯ ದೇವಸ್ಥಾನಂತೂ तशीची वैदिक वर्ग ತಂಗೆಲೆही जीवनांतू नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदतूर तशी खऱ्या कुणकुण चलून दे विश्वकारणने विश्वजागरणे विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे इट्टिಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠಲ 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 बोलो श्री महामाया माता की, शारदा माता की,
दक्षेश्वरी माता के, चंडमुंड संवारिणी के, दक्षेश्वरी माता के, नवदुर्गा माता के, कात्यायनी माता के, दुर्गा परमेश्वरी माता के, राजा राजेश्वरी माता के, वीर स्वामी चरणाविंद गोविंद, भक्तवत्सल स्वामी चरणाविंद गोविंद, श्रीनिवास स्वामी चरणाविंद गोविंद, राम राम गोविंद गोविंद, मां माया माता की जय श्री राम, जय जय श्री राम. पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु, रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु. पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु, रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु. विद्याधिराजाले नित्य पूजने तु, संता श्रीनिवासु सारस्वत उन्नतीन्तु. जय जय गोकर्ण मठाधीश, जय जय गोकर्ण मठाधीश. पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ, द्वारकनाथा तीर्थ, विद्याधिराज तीर्थ. जय जय गोकर्ण मठाधीश, जय जय गोकर्ण मठाधीश, जय जय गोकर्ण मठाधीश. विद्याधिराज प्रपत्तिः, विद्याधिनाथं विजयाख्यरामं, श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं, कायेन वाचा मनसा भजन्तं, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं, वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं, कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं, श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं, तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये, विद्याधिराजं शरणं प्रपद्ये. भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं, स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं, विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं, तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये, तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये. श्रीरामनामामृतलेखयज्ञं, गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं, तं योगिवर्यं
शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधव भक्तिदम् प्रिय पावन मूर्ति कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वकारणो विश्वरूपाधरो विश्वकारणो विश्वरूपाधरो विश्वनाथ प्रियो विश्वंभरो हरि वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षो वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथ श्री विठ्ठलो वीर विठ्ठला
विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला कुंडलिक प्रिय पावन मूर्ती पांचजन्य धरू पांडव पक्षुवीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलान दे तटांतो जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलान दे तटांतो यतिवर्यांक सेवे घेवच्या सेवे घेवच्या वेंकटेश भाई आणि श्री वीर व्यंकटेश दीपोत्सव समितीच्या सर्व सदस्यांका हांगा देवालय दूर येवका म्हणून विनंती करता। श्री वीर व्यंकटेश दीपोत्सव समितीचे सर्व सदस्य दय कोर्ण मुखार या प्रसादाक सुधाकर कामत, वेंकटेश पै, सुनील भंडारी, वेंकटेश पै, सुनील भंडारी, विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधिराज तीर्थाना करकंज समुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा
प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता निकृपा सागरा श्रीराम निज सुता निकृपा सागरा प्रतिपति पितदास सेवका बुधवरा प्रतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा प्रतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता निकृपा सागरा श्रीराम निज सुता निकृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा वेद वेदांत तर्कादि शास्त्रज्ञो यो निरोधनः तं श्रीमदिन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिम्
ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ शरण जावे
निज निष्ठे नाम गावे निज निष्ठे नाम गावे वेद अनंत बोलिना वेद अनंत बोलिना वेद अनंत बोलिना अर्थ इतुकाची साधिला अर्थ इतुकाची साधिला
दोन्ही येऊ का मग? दोन्ही येऊ. दोन्ही येऊ का आम्ही येऊ का त्यावेळी जाऊ का पुरे समुद्र येतो आजी संसार सुफळ झाला गे माये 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 देखियने पाय विठोबाचे देखियने पाय विठोबाचे
पार्सल पेंटिंग पार्सलचा असा तशीच आमगेला देवाल पैसे म्हणे आता येलम जाता जयकोर पुऱ्यानं रबोनो सहकार देऊ का म्हणून विनंती दिवेला टर्मचे हमारे 5,000 रुपये 10,000 रुपये 10,000 रुपये संतोष गडियार मम्मी 5,000 रुपये 10 ಈಗ 11 15 20 20 20 21 30 30 30 30 40 40 40 45 45 ಮಾಮು 45 50 50 51 55 55 55 55 ಮಾಮು 55 60 60 61 62 65 65 65 ಮಾಮು 70 70 71 75 75 1 75 75 75 75 1 75 2 75 3 नागराज भाई नागराज भाई विक्की पान बघायचं 200 रुपये 1,000 1,000 1,000 1,000 1,500 रुपये 1,500 1,500 1,500 1,500 1,500
दोन करायचं तुझे किती ಎರಡೂವರೆ ಮೂರು ಒಂದು ವಾರ ಮೂರು 2 ವಾರ ಮೂರು ವಾರ ಐದು ಕ್ಲಾಸ್ ಅಮ್ಮ ದುಡ್ಡು ಜನರು ಬೇಡ 5 ರೂಪಾಯಿ पाँच रुपये 1000 रुपये 1000 रुपये 2000 ಒಂದು ವಾರ ಮೂರುವರೆ 4 ಒಂದು ವಾರ 4 2 ವಾರ 4 3 ವರ್ಷದಲ್ಲಿ 3 ವರ್ಷ ಹತ್ರ ಬಂದ अनंत कामत वीटो 1000 रुपये 2000 ಒಂದು ವಾರ 2002 ವಾರ 2 ವಾರ ಒಂದು ವಾರ 2 ವಾರ 3 ವಾರ ₹200 रुपये 1000 रुपये 2000 रुपये 3000 ಒಂದು ವಾರ 3000 2 ವಾರ 3000 3 ವಾರ वीटो 1000 रुपये 1 फुटबॉल 2 ಎಕಡ್ ಕೊಡೋಸಿ 2 ವಾರ ಒಂದು ವಾರ 2 ವಾರ 3 ವಾರ बार कैंपस 500 रुपये 1000 ಒಂದು ವಾರ 2 ವಾರ 1 ವರೆ 200 ಒಂದು ವಾರ 200 ವಾರ 3 ವಾರ सर 1000 रुपये 2000 2 ವಾರ 3000 3000 रुपये 3 मक्सद से कोई ऐसे के 3000 रुपये 3000 3 वार फुटबॉल 3 वार 1 वार 2 वार 3 वार चरक्यांगे निम विनंती ते मच्छी चेअर्स असा दही कोर एदूर बैशिलांगे गाल कमणो एदूर रबिलांगे चेअर्स व्यवस्था कोर कमण निमून घेता आमगे व्हॉलंटियर्स आले निमून घेता मच्छी चेअर्स असा दही कोर एदूर खाणो दवरा रबिलांगे व्यवस्था कोर या म्हणून विनंती दूधा कंप्यूटर कैसे रस्ता हमें बाधा पूरा चलाओ 500 रुपये 2000 रुपये 2 वार 3 खर्च 3 वार
ಮೂರು ಕೇಸರ್ ಕೇಸರ್ ಇದ್ದಾಗ ಉಪಯೋಗ ಮೂರುವರೆ ಮೂರುವರೆ ಗಜ ಗಜ ಮೂರುವರೆ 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 ಆಜು ತುಗಿರೋ ದಿವಸ ಮೂರುವರೆ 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 ಒಂದು ವಾರ ಮೂರುವರೆ ಎರಡು ವಾರ ಮೂರುವರೆ ಮೂರು ವಾರ ಕಡೆಗೆ 100 ರೂಪಾಯಿ 100 ಕಡೆಗೆ 100 ರೂಪಾಯಿ 100 ರೂಪಾಯಿ ಕಡೆಗೆ दोनशे दोनशे गुळ समेत 500 500 500 घालतो 600 गेला 600 600 600 600 700 700 अनेक 100 रुपये 800 800 900 900 ಮಟ್ಟಿಗಳು 900 900 900 ಒಂದು ವಾರ 900 ಎರಡು ವಾರ 900 ಮೂರು ವಾರ ₹500 1000 रुपये 1000 1500 ಗೋರಿ ಎರಡೂವರೆ ಮೂರು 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 3000 ರೂಪಾಯಿ 3000 ರೂಪಾಯಿ 3000 ಒಂದು ವಾರ 3000 ಎರಡು ವಾರ 3000 ಮೂರು ವಾರ ರವೀಂದ್ರ ಮಲ್ಯ हाँ 500 रुपये 500 रुपये 1500 रुपये गोरी दोन कಡೆ ಎರಡೂವರೆ ಮೂರು ಮೂರುವರೆ ನಾಲ್ಕು 4000 ರೂಪಾಯಿ 4000 ಒಂದು ವಾರ 4000 ಎರಡು ವಾರ 4000 ಮೂರು ವಾರ ವಿನಾಯಕ್ ಕಾಮತ್ मिक्स कचोरी द्राक्ष बादाम मिक्स पान बघायचं 500 रुपये 500 700 ಒಂದು ವಾರ दोन कडायचं 2000 ಎರಡೂವರೆ ಒಂದು ವಾರ ಎರಡೂವರೆ ಮೂರು ವಾರ पान बघायचं 2000 ಎರಡು 2000 2000 ಒಂದು ವಾರ 2000 ಎರಡು ವಾರ 2000 ಮೂರು ವಾರ ಮುನ್ನ ವೆಂಕಟರಾಯ್ ಚಡೆ ಮುನ್ನ 2000 ರೂಪಾಯಿ ಗೋರಿ 3000 ರೂಪಾಯಿ 3000 ಒಂದು ವಾರ 3000 ಎರಡು ವಾರ 3000 ಮೂರು ವಾರ काका बाजार आंबे मुख्याचे 500 रुपये 500 रुपये 500 रुपये 700 800 1000 ರೂಪಾಯಿ ಒಂದು ಸಾವಿರ ಒಂದು ವಾರ 1000 ಎರಡು ವಾರ 1000 ಮೂರು ವಾರ ಕಂಡಲ್ ಮಾ जाय 500 रुपये 2000 रुपये गोरी 2000 रुपये गोरी 2000 रुपये ಎರಡೂವರೆ ಒಂದು ವಾರ ಎರಡೂವರೆ ಎರಡು ವಾರ ಮೂರು ವಾರ ಗೊತ್ತಿಮ್ಮ
500 रुपये 2000 रुपये दोन्ही 200 2 2 कडाचं 2 2 कडाचं 2 600 2 600 2 600 2 600 2 600 2 600 ಒಂದು ವಾರ 2 600 2 ವಾರ 2 600 3 ವಾರ राघवेंद्र प्रभु 500 रुपये 2000 रुपये दोन्ही 2 ಒಂದು ವಾರ 2 ವಾರ 3 ವಾರ आणि 500 रुपये 500 रुपये 700 1000 ತೊಂಬತ್ತು ಒಂದು 200 ತೊಂಬತ್ತು ಒಂದು 300 1500 ರೂಪಾಯಿ 1500 ಒಂದು 600 ಒಂದು 2000 2000 ಒಂದು ವಾರ 2000 2 ವಾರ 2000 3 ವಾರ ಬಲ್ಲಿ 500 रुपये 500 2000 दोन कडाचं 2000 रुपये दोन्ही 2000 रुपये 3000 रुपये 3000 ಒಂದು ವಾರ 3000 2 ವಾರ 3000 3 ವಾರ सर्व तूंची रे देवा बंधू बांधव सकड तूंची रे आवसू बापूसू सर्व तूंची रे देवा बंधू बांधव सकड तूंची रे आईले कष्ट सर्व